आज आपण चैत्रांगण किंवा चित्रांगण या रांगोळीविषयी जाणून घेणार आहोत. ही रांगोळी चैत्र महिन्यातच काढली जाते. पूर्वीच्या काळी अंगण सारवून त्याच्यावरती पांढऱ्या रांगोळीने ही रांगोळी काढली जात असे. चैत्रांगणाच्या रांगोळीमध्ये मुख्यतः अन्नपूर्णा देवीची पूजा असते. तिला अगदी सुशोभित करून मखरात बसवतात आणि झोपाळ्यावर बसवून आजूबाजूला सजावट केली जाते आणि सर्व स्त्रियांना आजूबाजूच्या हळदी कुंकाला बोलवलं जातं. सुहासिनींचा मान केला जातो. त्या दिवशी कैरीचं पन्ह आणि आंब्याची डाळ हा खास मेनू असतो आलेल्या सर्व स्त्रियांसाठी. तर अशा प्रकारे ही चित्रांगणाची रांगोळी आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये काय काय असतं तर या चित्रांगण या रांगोळीमध्ये साधारणपणे 51 अशी शुभचिन्ह असतात. पण ही 51 शुभचिन्हाच्या पेक्षा काही चिन्ह आज मी या रांगोळीमध्ये अधिक घातलेली आहेत. ती म्हणजे कलश घातला आहे, देवीचा मुखवटा घातलेला आहे, त्याच्यानंतर कृष्णाची दहीहंडी सुद्धा घातलेली आहे मी. नंतर आपण गुरुपौर्णिमा करतो म्हणून गुरुची पावलं मी ह्याच्यामध्ये काढलेली आहेत. रामाचं ह्याच्यामध्ये रामनवमी असल्यामुळे राम म्हटलं की मारुती आला, त्यामुळे मी मारुतीचा सुद्धा ह्याच्यामध्ये एक थोडासा सिम्बॉलिक घातलेला आहे. तर अशा प्रकारे ह्या रांगोळीमध्ये नेमकं काय काय असतं तर आपण पाहू शकतो इथे की पहा, सुरुवातीला इथे हे असतं पूर्ण आधी त्याला आंब्याचं तोरण लावतो आपण. या बाजूला आंब्याचं तोरण आणि चेंडूची पुणं. त्याच्यानंतर आपण लिहिलंय चैत्रांगण, श्रीराम प्रसन्न, रामनवमी असते. मग त्याच्यामध्ये काय काय येतं, गणपती येतो, सरस्वती येते, त्याच्यानंतर शंकराची पिंड, बेलाचं पान, देवी, कलश, देवीच्या झोपाळ्यावर देवी बसली आहे, गुढी आहे, त्याच्यानंतर लक्ष्मीची पावलं, ही सगळे आयुध आहेत. शंख, चक्र, गदा, पद्म, गोपद्म आहे. त्याच्यानंतर हे सगळं ओटीचं साहित्य आहे. ही संवत्स धेनू, कृष्णाची दहीहंडी आहे, बासरी आहे, पीस आहे, मारुतीराय आहे, तुळशी वृंदावन पण आहे. असं हे कमळ आहे, हे ब्रह्मकमळ आहे, हा ज्योतीचा पाळणा, रामाचं धनुष्य, इंद्राचं ऐरावत, गुरुची पावलं, हे सगळे ही चित्र, कासव, ह्या सगळ्या चिन्हांनी हे मी तयार केलेलं आहे. आता हे तयार केल्यानंतर तुम्हाला मी या लाल कागदावरती ट्रेस कसं केलंय ते दाखवते. हे पहा, मी आता हे पूर्ण ट्रेस केलेलं आहे. हा चैत्रांगण पूर्ण डिझाईन लाल कपड्यावरती पांढरा कार्बन ठेवून मी हे सगळं डिझाईन ट्रेस केलेलं आहे. पहा, तुम्ही पाहू शकता हे सगळं. आता मी सगळे डिझाईन पूर्ण एक एक तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, हे सगळे बारीक बारीक ही शुभचिन्ह आहेत. ही शुभचिन्ह मी सगळे ट्रेस करून घेतलेली आहेत आणि आता ह्याला मी पांढऱ्या रंगाने रंगवणार आहे. ॲक्रेलिकचा पांढरा कलर घेऊन ही संपूर्ण चित्र मी रंगवणार आहे. पण आता आपल्याला हे हॉलमध्ये जर लावायचं असेल तर ते जास्त आकर्षक आणि सुशोभित व्हायला हवं असेल तर मी थोडा त्याला रंगीत कलर पण वापरणार आहे आणि पर्ल कलर जास्तीत जास्त वापरणार आहे. पर्ल कलरला एक प्रकारचं शायनिंग असतं आणि हे पूर्ण अशा पद्धतीने सगळं डिझाईन मी कलर करून पूर्ण करते आणि तुम्हाला पूर्ण झाल्याचा फोटो सुद्धा तुम्हाला आता तो नंतर बघायला मिळेल. आणि अशा प्रकारे हे कलरने मी त्याला जास्तीत जास्त आकर्षक करणार आहे, सुशोभित करणार आहे. पाहूया कसं होतंय ते, तुम्ही बघालच आणि आवडलं तर तुम्ही सांगा मला. आज आता हे चैत्रांगण मागच्या वेळेला आपण ट्रेस केलेलं आहे. हा पूर्ण लाल कागदावरती पांढऱ्या ह्याच्या आणि पांढऱ्या कार्बन टाकून मी हे सगळे डिझाईन ट्रेस केलेले आहेत. आता आज आपण त्याला रंगवणार आहोत. मी त्या रंगवण्यासाठी त्याच्यासाठी पांढरा ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. तो कॅमलचा किंवा हॉबी आयडियाचा कुठचाही चालेल. तुम्ही रेग्युलर कलर घेऊ शकता किंवा पर्ल कलर सुद्धा वापरू शकता. पण मग पर्ल कलर मी वापरणार आहे, पण मग ते ठराविक जे काही भाग आहेत, परत चंद्र आहे किंवा सूर्य आहे किंवा ही सरस्वती आहे, यासाठी आपण पर्ल कलर वापरूया पांढरा. आता मी तुम्हाला दाखवते. हे सुरुवात करूया. हे बघा, एक मिनिट. हे बघा,
आता हे पांढऱ्या रंगाने आपण ते चैत्रांगण श्रीराम प्रसन्न असं हे संपूर्ण ॲक्रिलिक कलरने करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हा चंद्र, तारे आहेत, चांदण्या. आता हे सूर्य करायचे आपल्याला. अशा पद्धतीने हे सगळं डिझाईन आपण पूर्ण करणार आहोत.